Kalau kata itu kau lalu. Ya jangan aja dusra wahgrah nasu tu dunia sama sama bukili nasu. Ini tu cikar tanah itu darudo. Ikan mutiak manusia kaki ghat lalu nasu. Yoga yoga nato seminya cakar. Tiap manusia kaki mani pinya sedih itu. Warga lakukan nado itu. Yoga muta seminya cakar. Wajah nila cikar nanti berkenar. Anto gagalan cedanari gagal cedih darkali mana. Yoga jalan ceria sama hilang rasa nasu. Yoga muta seminya cakar. Nanti api warga sabu cerah. Wagalah para gitu, tuh bagaimana cerita dari bagian cerita dari mantu, media saya ramu tidak tahu lama, mau lagi kami di lapak media saya cepatnya, tapi tidak cerita satu surat yang kau sudah, media saya ramu tidak mau lagi, hanya file hawa sama cerita saya boleh. Atau wagalah para gitu, tuh telah manusia kaki yang tuh ini telah untuk tuh apa itu, ada tuh terwagi, waktu dia kes, maja sarke sih, untuk pertimbangan maja sarke sih, waktu tuh apa itu, dia udik tuh baca dalam doa sekitar pun terpun hanya mencari rasa sahun tak kata. Wagalah para rabi tua ni rabi kabar asik panjangnya. Bercerai cakar nama tua tua ni kau bercerai cakar nama tua rukun ya ialah ke wagun tu zat. Zat di rukun dalam mana bagian ala cedan hari bagian cedi dar kai. Tu bercerai di rukun zat tu. Anak di tasik cakar bagian ala cedan hari bagian cedi dar kai mardo. Mitra no, aku lemah hidup jadi susah hit sam kerde. Yang mengdek cakar lepas rahana gaya kau wagan na. Aku dua tahu. Yang cik zani ukurun gini kerja masyarakat sekolah cuman cuman cuman. Ya, tanam harap berharap asyik kursai wadah firman karya setan di mahavidyalaya kertai. Ya mahavidyalaya ini amalam harap berharap ini waktu yang saya iya udah mau ke speed firman terus dulu. Ya betul saja sarwan cik abharan itu serta syuki ikut di majah sopanan cik wadah marahi. Kuri susu, kuri mahar lah marahi. Ya syuki cik atau ikut kuat cik syobat di mahalat cik adewan lagi agilah marahi. Aishwarya Tanpuri, Law College, Aurangabad. Aishwarya Tanpuri. Upasthit sarvanna samadha avanapurvak namaskar. Spardhebaddal sangat asana agdi spardhet jasa bolto tase na bolta. Sadhya moskya ani pramanik shabdamadhe je kai sangnare te thodkyat sangat. Mulat spardha karat asana ta maharashtravar ek spardha kram spardha karat asana firat asana ani kunatit mulgi pun asana. आज आपण 21 व्या शतकात जरी जगत असलो तरी घरच्यांची जरी आपल्याला परवानगी जरी असली या मुलींना स्पर्धा करण्यासाठी तरी एक बाप नावाच्या माणसाची जी काळजी असते ती काळजी तर कुठेही राहणारच आहे कधीही राहणारच आहे आणि म्हणून रात्री मला यायला खूप उशीर झाला खरं तर मला खूप चिंता लागली होती प्रवासात येत असताना मला झोप सुद्धा आली नाही माझे बाबा सुद्धा घरी जागेच होते अशा परिस्थितीमध्ये सुद्धा माझ्या मनाला दिलासा जर कोणत्या गोष्टीने दिला असता तर आपले विराज दर्शक आम्हाला रात्री 2 वाजता इथं घ्यायला आले मला वाटतं या स्पर्धेचा म्हणजे या स्पर्धेत मला जर सगळ्यात चांगली गोष्ट आणि मनाला भावणारी जर गोष्ट होऊन गेली सर सांगू इच्छिते की मला अक्षरशः डोळ्यात पाणी आलं आणि मला बाबांना सांगताना खूप आनंद झाला की बाबा तुम्हाला कसली काळजी करण्याची गरज नाही की आयोजक संयोजक जेव्हा स्पर्धा आयोजित करत असतात ना तेव्हा ते सगळ्या लेकरांचा विचार करून प्रत्येकाला आपलं स्वतःचं लेकर म्हणून जपत असतात बापाची भूमिका मोठ्या मनानं पार पाडत असतात काही माणसं खरं तर अत्यंत साधी असतात पण त्यांच्या मनात एक मोठेपण असतो विचारात तेज असतं आणि हृदयात अगदी मायेचा आणि स्नेहाचा झराच असतो तसाच झरा मला इथल्या प्रत्येक आयोजकाच्या आणि संयोजकाच्या हृदयामध्ये दिसला याही पलीकडं स्पर्धेबद्दल बोलत असताना माझी वैयक्तिक एक गोष्ट जी मला सांगणं अत्यंत गरजेचं वाटतं ती सांगते सर आपल्या स्पर्धेचं जे रक्कम प्राईज आहे ते खूप मोठं आहे ती रक्कम खूप आहे पण मला वैयक्तिकरित्या आता बाकीच्या स्पर्धेबद्दल मी नाही सांगू शकत पण मला वैयक्तिकरित्या असं वाटतं त्या रकमेची थोडी रक्कम बाजूला काढू या ट्रॉफीची साईज जर आपण वाढवली तर अत्यंत चांगलं होईल कारण सर आमच्यासारखे विद्यार्थी जेव्हा संघ होऊन स्पर्धा करत असतात तेव्हा कॉलेजमध्ये गेल्यानंतर जिंकून आलो या निमित्तानं आमचं कॉलेजमध्ये कौतुक होत नसतं पण ती मोठीच्या मोठी ट्रॉफी बघून जे आम्हाला हवं झाले जॉईन करायची असती ती राहून जाते आणि म्हणून ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे बाकी संयोजनाबद्दल आयोजनाबद्दल एकदम स्पर्धा व्यवस्थित होती आणि मला सांगायची फक्त एकच महत्त्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये इतक्या स्पर्धा मी केल्या आज पहिल्यांदा माझ्या आयुष्यातली पहिली स्पर्धा आहे ज्याच्यामध्ये मी स्पर्ध म्हणून मला व्यक्त करते मला मनापासून ते व्यक्त करावं असं वाटलं सगळ्यांचे मनापासून आभार निश्चितच मोठं स्वरूप आपण या हे सन्मान चिन्ह आहे त्याला देऊया यानंतर जाधव ओम बलबीर महाविद्यालय बीड Thank you.
उपस्थित सर्वांना स्मरणपूर्वक नमस्कार. स्पर्धेच्या आखाड्यात बोलत असताना मनावर दडपण येतं, पण आपल्या मनावर बोलायचंय म्हणून सगळे आपलेच वाटतात. अशा आपल्या वाटणाऱ्या सगळ्यांमध्ये माझं मनोगत व्यक्त करते. जवाहर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या स्पर्धेचं हे दुसरं वर्ष. पहिल्या वर्षी सुद्धा स्पर्धेला आलो, दुपारी 2 वाजता स्पर्धेला आलो, 2 वाजता आलो, दुसऱ्या क्रमांकाला बोललो, कारण पाठीमागून माझा दुसरा क्रमांक होता. दुसरा क्रमांक घेऊन गेलो, पण तिथून घेऊन जाताना 21 हजाराचं पॉकेट घेऊन गेलो, पण जोर परीक्षकांचे शब्द घेऊन गेलो. परीक्षक म्हटले होते तुम्हाला बक्षीस भेटलंय, ते बक्षिसाची चाचपणी करा, त्याच्यामध्ये नोटा असतील नाही माहित नाही, पण तुम्ही जे बोललात ते चाचपून पहा. म्हणून या वेळेच्या स्पर्धेचं म्हणजे मी प्रोस्पेक्टस पाहिलं, विषय पाहिला आणि लक्षात आलं आपल्याला बोलायचंय तर अभ्यास करून. गेले 4 दिवस एवढा अभ्यास केला, एवढा अभ्यास केला, पण प्रश्न आला की तो एवढा अभ्यास मला 7 मिनिटात मांडता आला नाही. माहिती नाही क्रमांक कोणाला भेटल नाही भेटल, परंतु इथं भेटलेली ईश्वरी ही आम्हाला आयुष्यासाठी खऱ्या अर्थानं मोठं करणारी आहे. ज्यावेळेस आम्ही इथं आलो प्रत्येक स्पर्धा होता, स्पर्धाच्या माध्यमातून जेवणाची व्यवस्था असते, कारण जे पोटात जातो ते बोलता येतं, जे ओठात असतं ते ओठातून बोलता येतं. आधी जेवायला गेलो सगळीकडे बफे सिस्टम असते, पण इतके काका इतके प्रेमाने जेवण घालत होते, घे पोळी घे भात, म्हणजे खऱ्या अर्थानं आम्ही एवढं पोट भरून जेवले. आता घरी जायची सुद्धा चिंता नाही, रात्र होईल घरी जाऊ, पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये अशा स्पर्धा आणि किंबहुना मराठवाड्यामध्ये ज्यावेळेस अशा स्पर्धा व्हायला लागतात, त्यावेळेस मराठवाड्याचा एक वक्तृत्व स्पर्धक म्हणून मला खूप अभिमान वाटायला लागतो. आणि अशा स्पर्धा होत राहाव्यात याच्या माध्यमातून उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. मी कुमारी प्रतीक्षा बळीराम मोरे, राजर्षी शाहू महाविद्यालय स्वायत्त लातूर या महाविद्यालयाची विद्यार्थिनी. अवघ्या 2 मिनिटांमध्ये तुमच्या समोर मनोगत व्यक्त करते. जसं माझ्या स्पर्धक मित्रांनी या ठिकाणी पणातलं बोललं, त्या पद्धतीने पण मराठा बोलते. माझे मार्गदर्शक पूर्वजे डॉक्टर भीमराव पाटील सर यांच्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर जर पायाला भरला की त्याला परसावं लागतं, फुल गंभीरा भरलं की त्याला गुणगावं लागतं, तसं वक्ता विचारायला भरला की त्याला बोलावंच लागतं. एखादा लेखक कागदावर लिहितो, परंतु एखादा वक्ता हा शोध त्यांच्या काळजावर लिहित असतो. आजचे वक्ते उद्याचे नेते असतात, कारण वक्ता हा वैचारिक असतो. वक्तृत्व हा नेतृत्वाचा पाया आहे, उडत नाही तर वक्त्याच्या काही भाषेचं सौंदर्य वाणीचं माधुर्य आणि प्रत्येक स्पर्धक महाराष्ट्रामध्ये प्राचार्य शिवाजीराव भोसले यांच्यासारखं वक्तृत्व
शिक्षण वर्षित तीना अलुरे गुरुजी संध्या पितृतुल्य अशा व्यक्तिमत्त्वाच्या जयंती प्रत्यर्थ आयोजित वादविवाद स्पर्धा इथे केली त्याचे हे दुसरे वर्ष आहे आणि या दुसऱ्या वर्षाच्या स्पर्धेचं आयोजन आपण बघत असताना या स्पर्धेचं जे वेळेचं नियोजन आहे ते इतकं अचूक आहे इतकं परफेक्ट आहे की 4:30 बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू करणार आहे म्हटल्यानंतर 4:30 बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सध्या चालू झालेला आहे म्हणजे ज्या पद्धतीने हे वेळेचं गणित इतकं अचूक आहे तशाच पद्धतीने यांचं विचाराचं गणित सुद्धा शिक्षण मंत्री प्रमाणच आहे आणि म्हणूनसाठी ज्यावेळेस आम्ही स्पर्धेला येण्यासाठी तयारी करत होतो तेव्हा आम्ही जेव्हा इथल्या आयोजकांना फोन केला तिथपासून जो जिव्हाळा आपुलकी आम्हाला स्पर्धेबद्दल वाटू लागली ती निश्चितपणानं या स्पर्धेतून घरी जात असताना सुद्धा तोच जिव्हाळा आणि तीच आपुलकी या कॉलेजबद्दल या संयोजकांबद्दल आमच्या मनात राहिलेली आहे आणि म्हणूनसाठी अशाच पद्धतीनं कायमस्वरूपी जे आपली माणसं आहेत ती इथं अंदूरमध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणूनसाठी स्पर्धेचं जे संयोजन आहे ते अतिशय उत्तम होतं एवढाच बोलतो. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. मित्रांनो, सुंदर स्पर्धा संपन्न झाल्या. काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगतही व्यक्त केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे मार्गदर्शक संघ प्रमुख म्हणून माननीय भीमराव पाटील सरांना मी विनंती करतो आपणही या स्पर्धेबद्दल आपल्या भावना अगदी थोडक्यात व्यक्त करता. या राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धेच्या समारंभाचे अध्यक्ष सन्माननीय रामचंद्र दादा गरुडे सर, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि महाविद्यालयाचे प्राचार्य चंचिट्टी सर, सर्व इतर मान्यवर, याच्यामध्ये मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. खरं तर विद्यार्थ्यांना स्पर्धकांना हे सुद्धा माहिती असलं पाहिजे की ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचं जाळं निर्माण करणारी ती अमृत शिक्षण संस्था, बघा तुम्ही या माणसांकडे जर पाहिलं तुम्ही तर किती साधी माणसं आहेत पण साधी माणसं किती मोठं काम करतात ग्रामीण भागामध्ये. हा आदर्श आपण शहरी भागामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या समोर अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून 27 शाखेच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये ज्ञानदानाचं काम करणारी अधुरी गुरुजी, मराठवाड्याचे साने गुरुजी, शिक्षण महर्षी, हे किती महत्वाचं काम या भागामध्ये या तुळजापूर तालुक्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांनी केलेलं आहे आपल्यासाठी खूप मोठा आदर्श आहे. म्हणून 1 रुपया डोनेशन न घेणारी महाराष्ट्राची ही किती महत्वाची शिक्षण संस्था आहे आम्ही असं म्हणतो सर. बघा ना, अहो प्राध्यापकांचे शिक्षकांचे तर भाव ठरले कोटीवर, परंतु 1 रुपया डोनेशन न घेता ज्ञानदानाच्या क्षेत्रामध्ये शिक्षकांची भरती करणं हा किती मोठा उच्चतम आदर्श आहे. हा आदर्श माझ्यासाठी खरोखर खूप मोठा आदर्श आहे. अशा आदर्श जर महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षण संस्थांना घेतला तर किती मोठं काम या महाराष्ट्रामध्ये होऊ शकतं. म्हणून मला असं म्हणा वाटतं अगदी गुरुजींच्या संदर्भामध्ये जे स्वतःसाठी जगतात ते कायमचे मरतात, जे स्वतःसाठी जगतात ते
कायचे मरतात जे समाजासाठी जगतात ते मरूनही जगत राहतात त्यांचा इतिहास लिहिला जातो म्हणून या ठिकाणी अलुरे गुरुजी साहेबांचा पुतळा उभा केला जातोय पुतळे कुणाची उभे केले जात नाही इतिहास कुणाचा उभा केला जात नाही लिहिला जात नाही जे समाजासाठी जगत राहिले म्हणून मरण येईना म्हणून जगणारे मरत जगणारे आणि मरूनही जगत राहणारे तीन प्रकारचे लोक समाजामध्ये असतात म्हणून अलुरे गुरुजी मरूनही या संस्थेच्या माध्यमातून या ज्ञानदानाच्या माध्यमातून आज तुमच्या आमच्या मनामनामध्ये घर करून आहेत आणि म्हणून त्यांचा आदर्श त्यांच्या संस्थेचा आदर्श इथल्या प्राचार्यांचा इथल्या संस्था चालकांचा इथल्या शिक्षकांचा इथल्या संयोजकांचा आदर्श आता बिरादर साहेबद्दल एका मुलीनं आपलं मत व्यक्त केलं खरं तर आम्ही बऱ्याच स्पर्धेला जातो फोन करतो सर आम्ही स्पर्धेसाठी आलो तेव्हा आम्हाला असं म्हणतात तुमच्या राहण्याची वगैरे काही व्यवस्था नाही साडी व्यवस्था या असं म्हणतात आम्हाला असा अनुभव आहे परंतु जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली इतकंच नाही तर या सर्व विद्यार्थ्यांना बोलण्यासाठी आणि मग माझं स्पष्ट मत आहे विद्यार्थ्यांना की ही स्पर्धा तुम्हाला मोठी रक्कम देण्यासाठी नाही बरोबर आहे कारण यांना काही पैसे जास्त नाही तुम्हाला 35,000 रुपये द्यायला पण ते याचा अर्थ असा आहे की तुम्हाला बक्षीस देण्यासाठी ही स्पर्धा नाही तर तुम्हाला जीवनामध्ये उभं करण्यासाठी ही स्पर्धा आहे आणि या स्पर्धेचं आणि म्हणून नक्कीच अशा पद्धतीनं या ठिकाणी चांगले वक्ते कारण आजचे वक्ते उद्याचे व्याख्याते उद्याचे विचारवंत उद्याचे नेते होऊ शकतात बोलणं किती अवघड आहे मी याचे अवघड सांगितलेलं आहे एखाद्या माणसाला म्हणलं चालेल तो माणसाला मारून ये दोन माणसाला मारून येऊ शकतो पण त्याच माणसाला म्हणलं चालेल एका अर्धा तास विचारपीठावर बोलून ये तर तो लटकट कापतो म्हणजे माणसाला मारणं सोपं आहे खून करणं सोपं आहे पण बोलणं किती अवघड आहे एवढी महत्वाची कला आहे आणि म्हणून बोलणाऱ्याच्या आकडे असतात न बोलणाऱ्याचे होऊ सुद्धा केले जात नाही एवढं महत्व या ठिकाणी आहे म्हणून आर आर पाटील साहेब प्रमुख महाजन साहेब हे बक्षिसाच्या रकमेतून आमदार झाले ते बक्षिसाच्या रकमेतून मंत्री झाले इतकं महत्वाची ही स्पर्धा आहे म्हणून ही स्पर्धा विद्यार्थ्यांना स्वावलंबी बनवणारी आणि ही स्पर्धा विद्यार्थ्यांना वक्ता म्हणून विचारपीठावर उभी करणारी ही स्पर्धा आहे महाराष्ट्राची नंबर एक ही स्पर्धा आहे या स्पर्धेला जोपर्यंत ही स्पर्धा आहे तोपर्यंत आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी होणार असा मी आत्मविश्वास देतो आणि मला त्यांच्या सरांनी प्राचार्य साहेबांनी मला 2 मिनिट बोलण्याची अभिव्यक्त होण्याची विचार मांडण्याची त्या ठिकाणी मान्यता दिली त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि तुमचं धन्यवाद धन्यवाद सर मित्रांनो स्पर्धा तरी संपन्न होते ती परीक्षकांमुळे आपण 2-4 तास दिवसभर बोलता आणि तेवढाच वेळ तुमचं ऐकत बसावं लागतं आणि तुमचं परीक्षण करावं लागतं गेल्या वर्षीही या क्षेत्रामध्ये योग देणारे 3 त्रिमूर्ती अगदी तज्ज्ञ असे आपापल्या क्षेत्रातले कार्यरत असलेले माननीय अरविंदजी जोशी सोलापूर माननीय रवींद्र केसकर हे पत्रकार आहेत सच्चा लोकसत्ताचे आणि दयानंद महाविद्यालयाचे डॉक्टर राजशेखर शिंदे हे तिन्ही परीक्षक अगदी व्यवस्थित परीक्षण केलेले आहेत म्हणून शिक्षण प्रसारक मंडळामधून शिक्षण वर्ष येणारे गुरुजी जयंती महोत्सवाच्या वतीनं यथोचित आपण त्यांचा सन्मान करूया रामचंद्रदादा अलुरे यांना विनंती करतो की अरविंद जोशी यांचं यथोचित असं सन्मान या प्रसंगी आपण करावं अरविंदजी जोशी सोलापूर दिनांक मध्ये आपण अरविंदजी जोशी यांचा आवाज ऐकतोय अगदी पाणीदार अशा प्रकारचा आवाज आपल्या कानावर घुमतो आणि अरविंदजी जोशी आमच्या महाविद्यालयाला येतात मार्गदर्शन करतात हे निश्चितच माननीय रवींद्रजी केसकर दैनिक संचार लोकसत्ता आणि शब्दप्रभू म्हणून आपण ज्यांना ओळखतो एक उत्कृष्ट कवी एक उत्कृष्ट प्रभावी सूत्रसंचालक आणि अहंकार वाणीने आपले विचार व्यक्त करणारे रवींद्रजी केसकर परीक्षक म्हणून एका शब्दावर ही सर्व तिन्ही मंडळी आम्हाला लाभले स्पर्धा यशस्वी संपन्न झाल्या अभिनंदन त्याचबरोबर आमच्या महाविद्यालयावर प्रेम करणारे आमचे मित्र डॉक्टर राजशेखर शिंदे दयानंद महाविद्यालय सोलापूर एक प्रभावी वक्ते तज्ञ अशा प्रकारचं कार्य राजशेखर शिंदे यांचं आहे जवाहर महाविद्यालयाच्या वतीने शिक्षक महर्षी श्री अलुरे गुरुजी जयंती महोत्सवाच्या वतीने विमानपूर्वक
अभिनंदन पुनश्च सर्व मान्यवरांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि परीक्षकांमधून माननीय रवींद्रजी केसकर अरविंदजी दोसी यांना विनंती करतो आपण आम्हाला मार्गदर्शन करा आणि या सभागृहात उपस्थित असलेले परीक्षकातर्फे रवींद्र केसकर यांनी बोलावं असं ठरलं होतं परंतु मला एक दोन लोक बोलायचं ज्यात वाढवून वाटत आहोत ज्यात मोठा इथं जमलेले जे वक्ते आहेत त्या सगळ्या वक्त्यांनी शिवले दोन मिनिटं सांगितलं तुम्हाला एक मंत्र द्यायचा त्या मंत्राचा जप तुम्ही चांगला केला तर तुम्ही काल की स्पर्धा तुम्ही जिंका एवढं खात्रीशीर तो मंत्र आहे पण थोडा आवडत आहे आणि मी माझ्या कॉलेज जीवनामध्ये खूप वक्तृत्व वादविवाद स्पर्धा केल्या आहेत आणि वक्तृत्व घेता घरी स्पर्धा अंका स्पर्धित केला त्याचं कारण असं की तू मंत्र मांडू त्या मंत्राची कथा आहे एका शिष्याने गुरुला विचारलं की गुरुजी मला चांगला वक्ता व्हायचं वक्ता व्हायचं कशा कथा सांग म्हटलं पाहिजे उद्या सकाळी मला नदीच्या किनारी येऊन भेट असं गुरुजीने सांगितलं तो म्हणतात सर जरा ऐकून फरक पडला नाही काय मला पोहायला शिकायचं नाही वक्ता व्हायला शिकायचं त्यामुळे मला कळलं ना तुला वक्ता व्हायचं नदीच्या किनारी येऊन भेट ना तो म्हणत चला गुरु म्हणताय ना काही तर विषय सूर्याला अंग देऊन काहीतरी असं करायचं असेल तर काय सांगते गुरुजी सांगतात होता आपण करू तो सकाळी सकाळी नदीच्या किनारी गेला तिथे गुरुजी आलेले होते गुरुजीने शर्ट पर्यंत काढले रोज आता कासा मारला आणि सुरू व्हायचं कपडे काढून आणला मग त्याने सुद्धा आपली शर्ट पॅन्ट काढली आणि अंडरवेअर उभा राहिला सर माफ आहे जर माझ्यापासून होतं गुजारा आहे दुरुस्ती करतो मला पोहायला शिकायचं नाही वक्तृत्व वक्ता व्हायचं आहे मला ते म्हणजे माहिती मला कळत तू पाण्यात तो त्यांच्याबरोबर पाण्यातही गेला गुरुजी चालतात पाण्यात शिक्षक चाललेला आहे तो पुन्हा पुन्हा म्हणतो सर पोहायला नाही घेत फक्त व्हायचं अरे गर प्रेमा माहिती आहे चालत चालत त्या मुलाच्या गळ्याशी पाणी आलं गुरुजींच्या मांड्याला आणि तो सर मरेपर्यंत त्याच्या डोक्यावर हात ठेवला त्याच्या गुरुजीने त्याला पाण्याचा दाबल्यास काय करणार आहे तडफड करायला लागलं मी लावतो म्हणला जग मारली ह्यानं वक्त व्हायचं म्हणलं आणि एक मिनिटाने गुरुजीने हात सोडला म्हणजे ही काय पद्धत आहे काय म्हणा भाषण शिकवायची त्यामुळे चलतो आधी नदीच्या किनारी नदीच्या किनारी गेल्यानंतर विचारलं की तुला मी पाण्यात सोडलं त्यावेळेस तुला काय पाहिजे होतं तुला काय पाहिजे होतं म्हणजे हवा पाहिजे होते जर तुला मी हवेच्या बदल्यात 5 लाख रुपये दिले असतात तू काय मागितलं असतं हवा का 5 लाख तो म्हणजे 5 लाख घेऊन माझ्या मोठ्याला काय करायचं मी बांधळत होतो मला हवा पाहिजे अजून एक ऑफर तू त्या पाण्यात बुडल्यानंतर हवा मागायची नाही तुझं राजकीय देशील असं राहून तो म्हणतो राजकीय देशील घेऊन काय करू तुला हवा पाहिजे म्हणजे हवा पाहिजे म्हणजे हवा पाहिजे गुरुजी म्हणते तुला ते 1 मिनिट झालं जेवढ्या तीव्रतेने आपल्याला फक्त हवाच पाहिजे असं वाटलं तेवढ्या तीव्रतेने माझ्या मनात आलेला विचार मला समाजाला सांगितलाच पाहिजे असं बरं वाटेल त्यावेळी चांगला वाटलं असतो मग तर समजलं असं मला वाटतं तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि केसकर साहेबांचं नाव घ्या असं विनंती करा धन्यवाद किती वेळ बोलू मी एका वक्त्याला किती वेळ होता आपल्याकडे 5 मिनिटांवरती होते आणि 7 मिनिटानंतर जोशी सर बोलले शिंदे सरांचे 7 मिनिट मध्ये 10 मिनिटांवरती 14 मिनिटाला संपलं पाहिजे आणि तुम्ही मला चर्च करा आदरणीय रामचंद्र दादा सन्माननीय प्राचार्य सर्व महाविद्यालयाचा स्टाफ आणि या वादविवाद स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या महाविद्यालयातून या ठिकाणी आलेल्या माझ्या लहिनी महानुभाईन भावांनी मला आनंद या गोष्टीचा वाटला की समाजापासून इथून बाहेर गेल्यानंतर समाज नागरिक आयला या अनुषंगानं 10 लोकांशी बोलला
तर त्यापैकी 8 जर जी माहिती तुम्हाला सांगली त्याच्यापेक्षा 100 पट अधिक पुढे तुम्ही मांडली केली आहे. हे समाजामध्ये त्या कायदेविषयी असलेले जे समज गैरसमज आहेत त्या तुलनेत तुम्ही सगळ्यांनी जे बोलला ते मला तर प्रचंड समाधान दिलं. व्यक्तिशः तुमच्या वयाच्या आपल्याच्या टप्प्यावर एक प्रश्न विचारतो हात वर करून उत्तर द्यायचं. बीबीसीचा रिपोर्ट किती जणांनी वाचला? एकच हात नाही. अरे मला तुमच्या भाषणांमधला कोट सांगत होता की तुम्ही बीबीसीचा रिपोर्ट वाचलेला. बरं, आपल्या अगोदरच्या वक्त्याला एका सन्माननीय न्यायमूर्तींचा उल्लेख केल्यानंतर पुन्हा एक उल्लेख व्हायला लागला. याचा अर्थ समोर आम्ही बसलेले काय मी बीबीसीचा रिपोर्ट वाचलं काल रात्री येण्यापूर्वी तुमच्या सारख्या. पण एकंदर छान झालं. मी मागच्या स्पर्धेत पक्षी स्वीकारण्याच्या कार्यक्रमात पुन्हा तेच बोललो होतो जे आता जोशी सरांनी तुम्हाला सांगितलं की त्या 2 मिनिटांसाठी तुम्हाला काय हवं होतं. 31,000 रुपयांची रक्कम आहे. 7 मिनिटांचा परफॉर्मन्स आहे. 1 मिनिटात साधारणपणे आपण किती शब्द उच्चारतो ज्याच्या त्याच्या स्पीडनं जर विचार केला तर 1 मिनिटाला येणारे शब्द 7 मिनिटांच्या शब्दांची एकूण बेरीज भागुले 31,000 रुपये जर केलं तर एका शब्दाला येणारी रक्कम जर काढली तर माझ्या माहितीनुसार एका शब्दाला साधारणपणे 1,000 रुपयांपेक्षा जास्तीची रक्कम येईल. एका शब्दाला 1,000 रुपयांपेक्षा जास्तीची रक्कम येते. आता शांतपणाने घरी गेल्यानंतर डोळे झाकून बसायचं आणि मी उच्चारलेला प्रत्येक शब्द खरोखर 1,000 रुपये किमतीचा होता आपल्या आपण विचार करायचे. कवितेमध्ये गझलचा एक जो प्रकार आहे त्याच्यामध्ये 5 शेर लिहिले की 1 गझल बोलतो. म्हणजे एका गझलेमध्ये कमीत कमी 5 शेर असावे लागतात. पण एखाद्याला 4 शेर चांगले जमले आणि 5-5 जमेनाच. पण गझल तर पूर्ण करायची आहे म्हणून काहीतरी 5वा शेर लिहून टाकतो. त्याला गझलेच्या भाषेत भरतिकाशेर म्हणतात. भरतिकाशेर तसं आपल्या 7 मिनिटाच्या एकूण सादरीकरणात या ठिकाणी अशा प्रकारे मी चिंतन करतो आहे माझं म्हणणं आहे. एका शब्दाची आपण किती वेळा पुनरावृत्ती केली आपल्या आपण स्वतः विचारायचं. हे परीक्षकांबद्दल मी काय म्हटलं अगोदर माझ्या लहान बहीण भावांनो 1,000 रुपयाचा एक शब्द असेल तर एकच शब्द आपण 7 मिनिटात किमान 20 वेळा तर या ठिकाणी असा उच्चारला असेल तर 10,000 रुपये तर त्या शब्दावरच खर्च केले. आपण मी हे यासाठी सांगतोय स्पर्धा संपली. तुम्ही सगळ्यांनी खूप छान परफॉर्म केलं. ज्यांना बक्षीस मिळणार आहे त्यांचं तर मनापासून अभिनंदन आहे. ज्यांना मिळणार नाही त्यांचं त्याहीपेक्षा जास्तीचं अभिनंदन कारण पुढच्या वर्षी क्लेम तुमचा आहे. कारण पुढच्या वर्षी तुमचा क्लेम असणार आहे. आत्ता ज्यानं बक्षीस मिळवलं आहे तो आजच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच आहे. याचा अर्थ प्रत्येक मॅचमध्ये तोच मॅन ऑफ द मॅच असेल असंही नसतो. म्हणजे तेंडुलकर पण 0 ओव्हर आउट झालेला तुम्ही पाहिलाय आणि कधी कधी मोहम्मद शमी सुद्धा शेवटच्या बॉलवर चटकार मारून त्या मॅचचा हिरो होत असतो. पण त्यावेळेच्या सादरीकरणाला तेवढं ताकदीचं चिंतन आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. मला पडलेले 2-3 प्रश्न आहेत. मी पत्रकार म्हणून कुठलाही विषय आला की त्या विषयाला 5 प्रश्न विचारत आहोत. आपण सुद्धा सगळ्या बहीण भावांनी भविष्यात कधी कुठलाही विषय घेऊन त्याला 5 प्रश्न विचारायचे. काय, कुठे, कधी, कसं, का, कशासाठी असे 4-5 प्रश्न त्या विषयाला विचारले तो विषयच आपल्याला सगळी माहिती सांगायला. मग त्याच्या तांत्रिक बाजू पाहू नका. इस्विन सण सांगू नका. कोणाचं नाव घेऊन कोण करण्याची काय गरज आहे का आपल्याला स्वतः कळायला विषय जसाचा तसा नीट समजून सांगता आला पाहिजे. मी मागच्या वेळेला आपण म्हटलो होतो नळाखाली जर आपण घागर लावली, बकेट लावली, नळाची तोटी खोलली आणि तोटीचा प्रेशर जर खूप असेल तर घागरीमध्ये येत असताना पाणी बाहेर जाण्याची भीती येते. मग आपण काय करतो? तोटीचा प्रेशर कमी करतो. घागरीच्या बरोबर मुखात पाणी गेलं पाहिजे याचा प्रयत्न. बकेट असेल तर पूर्ण खोलून गेलं
जो प्लेट मध्ये पाणी घ्यायचं असेल लंगोटी पूर्ण खोली तर प्लेट मध्ये पाणी नाही येणार प्लेट फक्त ओली होऊन जाईल त्यामुळे आपण बोलत असताना विषय विषय व्यक्ती समोर बसलेला ऑडियन्स आपलं आपलं आपल्याकडे असलेले संदर्भ या विषयासाठी आपण केलेली तयारी हे सगळं पाहता आपली बकेट आपली घागर आपली प्लेट आपली वाटी काय आहे आपल्याजवळ याचं आपलं आपल्यालाच कळलं पाहिजे आपल्याला पक्क माहिती असतंय आपली तयारी किती झाली आहे आपल्याला पक्क माहिती असतं समोरच्या परीक्षकाला एकदम कोटेशन टाकून आपण घेऊयात का पाहिजे हे तर म्हणजे मी महाविद्यालयीन जीवनात बोलतो त्यावेळेस पासूनचे परीक्षक आहे मी मागच्या 10-8 वर्षापासून तर परीक्षण करतो मला एक छोटा प्रश्न पडला समाज नागरी कायदा असायला हवा का तर ते आधुनिक रूप आहे आपण पूर्वी चार पायावर चालत होतो शेपूट करून पडलं हळूहळू आपला मेंदू 750 ग्रामचा 1 किलो 500 ग्राम पर्यंत आला म्हणजे आपण आधुनिक होत गेलो कायद्याचं हे आधुनिक रूप आहे वाद विवाद म्हणून एक बाजू अनुकूल एक बाजू प्रतिकूल आपल्याला मांडावी वाटते सतत इतक्या मोठ्या संख्येनं सगळ्या बहिणींनीचा अभाव नोंदवला येताही बहिणींना प्रश्न पडला नाही समान नागरी कायद्यामध्ये लग्न केल्यावर मीच त्याच्या घरी मांडायला जायचं का त्यानं माझ्या घरी मांडायला यावं आता 22 लॉ कमिशनं समान नागरी कायद्याच्या अनुषंगानं देशभरातल्या नागरिकांच्या शिफारशी मागून घेतल्या जरा शिफारस काय सांगावं धोरण करता विचार करेल ना असा सुद्धा हे कोण ठरवलं लग्न झाल्यानंतर तिनं त्याच्या घरी नांदायला जायचं कसं ठरलं हे पर्सनल लॉ नुसारच आहे ना पुन्हा तुम्ही ठरवा एकदा की वाढत जाते इच्छांचे पण संपत नाही किती मनाला पुरतत राहावे समजत नाही वाढत जाते इच्छांचे तण संपत नाही किती मनाला पुरपत राहावे समजत नाही आणि प्रत्येकाची जगावयाची पद्धत असते प्रत्येकाची जगावयाची पद्धत असते आपली पद्धत म्हणजे प्रमाण पद्धत नाही हे सर्वांना पक्क केलं पाहिजे आणि माझी पद्धत म्हणजेच प्रमाण पद्धत हे ठरवलं बोल मग इथं विविधतेचा प्रश्न येतो लहानपणी आपण सगळ्यांनी मन लावून कविता म्हटलेली असे हिंद देश रे निवासी सगळी जन एक रंग रूप देश भाषा चारे अनेक चंपा चमेली चार गुलाब आणि माला मे गुंडे व माला एक आहे असं म्हटलेला विविधतेत सुद्धा एकता असते याचे उदाहरण अनेक दिवस देता येऊ शकतात इतक्या संख्येने मुली या ठिकाणी बोलायला आल्या आणि माझ्या भावांची संख्या किती कमी होती समाजात याच्या उलट आहे समाजात याच्या उलट आहे मुलांची संख्या जास्त आहे मुलींची संख्या कमी आहे पण एकेकाळी कायदा करून या लेकींना शाळेत आणायला लागलं आणि आज व्यक्त होण्याच्या शर्यतीमध्ये सगळ्यात पुढे हे आहे कायदाच केल्याने ढोल वाजवले जायचे आणि तिचा नवरा गेलेल्या चितेवरती तिलाही ढकललं जायचं जनावरापेक्षा वाईट आवाजामध्ये ती ओरडून जीवाच्या आकांतांना दुःख वेदना व्यक्त करायची पण तिचा आवाज कोणाच्याच कानापर्यंत पोहोचू नये म्हणून ढोल जोरजोरात वाजवले जायचे आणि काठीनं ढोसू ढोसू तिला चितेवर काठ ढकललं जायचं तिथं सुद्धा तेव्हा ते कायद्यानं मान्य होतं कायद्याची ती मान्यता पर्सनल कायद्याची धर्माच्या कायद्याची ती मान्यता दूर करण्यासाठी काळाच्या पुढं पाहणाऱ्या राजाराम मोहन रॉय सारख्या काही लोकांनी पुढचं पाहिलं विरोध स्वीकारला आणि काळाच्या पुढचा आरसा समाजाला दाखवला इतक्या वर्षानंतर आपण ते स्वीकारलं की नाही ते काळाच्या पुढचं पाहण्याची जी दृष्टी आहे ती आपल्या सगळ्यांमध्ये असते नसेल तर काळाच्या पुढे काय वाढून ठेवलं ती एक कविता सांगतो तुम्हाला सांगू की काही काळानंतर असे दिवस येतील मुलं पाहायला मुली मुलां घरी जातील काही काळानंतर असे दिवस येतील मुलं पाहायला मुली मुलां घरी जातील त्यांच्यासोबत एखादा मुलगा सुद्धा असेल जो की स्वयंपाकाच्या खोलीत घुसू शकेल स्वयंपाक करत असतील मुलाचे पप्पा स्वयंपाक करत असतील मुलाचे पप्पा आणि त्याची आई मारेल पाहुण्यांसोबत गप्पा
स्वयंपाक करत असतील मुलाचे पप्पा आणि त्याची आई मारे मामून सोबत बघता मुलांचे मित्र त्याचा करून देतील मेकअप मुलांचे मित्र त्याचा करून देतील मेकअप मुलाचे पप्पा म्हणतील बेटा लवकर आठव मुलाचे पप्पा म्हणतील बेटा लवकर आठव लाजत येईल नवरा मुलगा घेऊन चहाचं ताट बैठक खोलीत सारेच त्याची पाहत असतील वाट चहा पिऊन सारेच म्हणतील चहा छान झालाय लगेच मुलाचे पप्पा म्हणतील अहो ध्यानच केलाय चहा पिऊन सारेच मग भावा भावा म्हणतील आई साहेब चिरंजीवांना पाया पडायला सांगतील नवरी मुलगी शंभराची मोर काढून देईन नको नको म्हणत कोणी ठेवून देईल नको नको म्हणत कोणी ठेवून घेईल नवरी म्हणजे रक्ताच्याच मुलांसारखं मागे त्याच्यासोबत बोलायला थोडासा एकांत मागे म्हणेल शिक्षण किती शिकलास तो म्हणे 12 मिनिटे फर्स्ट क्लास जास्तच शिकला जरा ती म्हणेल म्हणा गुंतलं तर नसेल ना हरी हा मुलं जास्तच शिकला जरा ती म्हणेल म्हणा गुंतला तर नसेल ना हरी हा पुन्हा सारं पुसून झाल्यावर तो उठून जाईल मग तुमच्या मैत्रिणींचा सल्ला घेईल तुम्ही म्हणेल ठीक आहे तुम्ही म्हणेल करा तुम्ही म्हणेल बघा बाई अजून विचार करा कुणी म्हणेल ठीक आहे कुणी म्हणेल बघा कुणी म्हणेल बघा बाई अजून विचार करा दरम्यानचे काही दिवस तसेच निघून जातील त्याला तर हुंड्यामध्ये लग्न बोलण्याची स्वप्न पडतील पसंतीचा निरोप येईल केव्हा तरी पुन्हा सगळी मंडळी सगळ्यात त्याच्या घरी ती फक्त बायकांची खास सभा असेल पुरुष मंडळी सगळी स्वयंपाक होईल बसेल रडत पडत एकदा तो हुंडा ठरून जाईल कसं बसं दोघांचं बंद उठून जाईल सासरला निघेल नवरीसोबत नवरा सासरला निघेल नवरीसोबत नवरा त्याच्यासोबत असेल एखादा कलोरा जाताना तो करील सगळ्यांना टाटा जाताना तो करील सगळ्यांना टाटा वरबा प्रगत म्हणेल सुखी नाम देता वरबा प्रगत म्हणेल सुखी नाम बेटा जाताना तो पाही मागे फिरून फिरून सगळ्या पुरुष मंडळीचे डोळे जाताना तो पाहिल मागे फिरून फिरून सगळ्या पुरुष मंडळीच्या डोळे येतील भरून दरम्यान सुरुवातीचे काही दिवस मजेत निघून जातील नंतर मात्र बिचाऱ्याचे भान सुरू होतील सगळेच त्याच्या बायकोला देत जातील लावून वाळून जाईल बिचारा मार खाऊन खाऊन वाळून जाईल बिचारा मार खाऊन खाऊन माहेरच्यांना असं होईल अजिबात वाटलं नसेल माहेरशांना असं होईल अजिबात वाटलं नसेल अजून त्याच्या लग्नाचं कर्ज पिटलं नसेल दुःखाला त्यांच्या पार नाही उरणार तरी सुद्धा पूर्ण पुन्हा नको तेच घडणार लोक फक्त आत्तापेक्षा थोडं वेगळं वाहतील मुला दैवजी मुली मागवत असतील काही काळानंतर असे दिवस येतील मुलं पाहायला हवी मुलांना नाही तुम्ही सगळेजण हसला कारण या कवितेमध्ये असलेला उपहास तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर चित्र निर्माण करून गेला पर्सनल लॉ मध्ये असलेले असे उपहासाचे तुमचे खूप छान पद्धतीने मांडता येऊ शकतात निश्चितपणे मांडता येऊ शकतात कुठलाच कायदा कायमस्वरूपी खूप चांगला असत नाही आणि कुठलाच कायदा कायमस्वरूपी खूप वाईट असत नाही मानवी इतिहासाच्या टप्प्यामध्ये आपल्या सगळ्यांना पुढच्या पायरीवर जात असताना खालची पायरी सोडावी लागते आणि पुढच्या पायरीवर पाऊल ठेवावं लागतं खालच्या पायरीला पाय चिटकून पुढच्या पायरीवर जायचं म्हणलं तर प्रवासच पूर्ण होणार नाही तसा हा कायदा जो आहे तो पुढची पायरी आहे त्याच्यासाठी मागची पायरी सोडावी लागेल तर पुढच्या पायरीवर जाता येईल आणि पुढच्या पायरीवर उभं राहून पाठीमागचं जग बदलल्याशिवाय आपण अंधारातून बाहेर आलो की नाही कसं कळेल तुम्ही सूर्य पाहिलेला माणूस नावाचं एक खूप सुंदर नाटक आहे यूट्यूबवरती एक एक तासाचे 2 भाग आहेत सॉक्रेटिसच्या आयुष्यावरचं नाटक आहे अंधारात खिप्पत पडलेल्यांना उजेडाचं महत्व तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही त्यांना अंधारातून घेऊन येऊन उजेड दाखवाल पण उजेडाचा लाभ घेणारे अंधारात तिप्पत पडणाऱ्यांना उजेडात येऊन येत नाही कारण
अंधाराचा हा जो प्रचंड मोठा लाभ आपल्याला मिळतोय यात नवे वाक्य तरी कशाला असा विचार त्यांच्या मनामध्ये येऊ शकतो प्रत्येक गोष्टीत असा विचार करायचा शेवटचा मुद्दा मांडतो हा मोठी खूप छान पद्धतीने मांडलेली तुम्हा सगळ्यांचा आभार तिघा परीक्षकांच्या वतीने मनापासून अभिनंदन ज्यांना पारितोषिक मिळालेलं आहे त्यांचं अभिनंदन ज्यांना पारितोषिक मिळालेलं नाही त्यांना ज्या काही शिव्या द्यायच्या त्या आम्हा तिघांना द्या संयोजन समितीचा याच्यामध्ये काही दोष नाहीये त्यांच्या हातात थेट निकालच तयार करून दिला आहे थेट निकालच तयार करून दिलेला आहे आणि तिघांनीही बऱ्यापैकी टिपणं काढलेली आहे तुम्हाला काय वाटलं मुद्दा वाटू शकतो ना माझं तर खूप छान होतं झालेलं तरी सुद्धा असं कसं काय झालं प्रत्येकाला वाटत असतं आपलंच भाषण सुंदर असं पण असं असतानाही तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रयत्न केलेला आहात 17 टीमपैकी 1-2 जणांचा अपवाद वगळला तो पण पुन्हा परफॉर्मन्सचा भाग आहे म्हणजे तुम्ही स्टेज सोडून गेला याचा तुम्हाला काहीच येत नाही असं नाही आत्ताचा परफॉर्मन्स चुकला पुढच्या मॅच मध्ये एक चांगला षटकार तुमची वाट पाहतोय असं आपण बोलूया आपण कुठे जन्मावर कसं जन्मावर कुठला रंग घेऊन जन्मावर कुठलं लिंग धारण करून जन्मावर गोरं म्हणून जन्मावं की काळं म्हणून जन्मावं हे आपल्या अजिबात हातात नाही आपला जन्मच मुळात जिथे होतो तिथे आपल्याला एक ओळख येऊन चिकटते ती अपघाताची ओळख असते ती धर्माची ओळख आहे जातीची ओळख आहे लिंगाची ओळख आहे देशाची ओळख आहे गावाची ओळख आहे ती अपघातामध्ये येऊन चिकटते आणि आत्ता आपण ज्या कायद्यावरती सविस्तर चर्चा केली तो कायदा तुम्हा सगळ्यांच्या वाट्याला अपघातानं आलाय तुम्ही स्वेच्छेने तो निवडलेला नाही तुम्ही तिथे जन्मलात म्हणून त्या कायद्यातली कलम तुम्हाला केलेलं आहे पण भारतीय संविधानानुसार तुम्ही अपघातातून मिळालेली ही ओळख नाकारून स्वेच्छेनं जर एखादी ओळख स्वीकारत असाल आणि त्यावेळी त्या कायद्यातल्या अटी तुम्हाला चाचत वाटत असतील तर तुम्ही तक्रार करू शकता आणि याच्या बाहेर जाऊन भारतीय संविधानातल्या कलमांचा आधार घेऊन उभं राहू शकता कारण भारतीय संविधानाचं जे पहिलं पान आहे ना तेच सांगतो 26 जानेवारी 1950 पूर्वी आपण हिंदू होतो मुसलमान होतो दलित होतो शीख होतो ईसाई होतो पारशी होतो फलानी होतो डिंके होतो किस्ताने होतो आणि तिथून पुढे आपण सगळेजण भारतीय नागरिक झालो म्हणजे दोन प्रकारची ओळखपत्र असतात एक कंपल्सरी आयडेंटिटी कार्ड आणि एक ऑप्शनल आयडेंटिटी कार्ड जात धर्म लिंग याच्यामुळे मिळालेली ओळख असलेलं जे आयडेंटिटी कार्ड आहे ते ऑप्शनल आहे दुय्यम स्वरूपाचं आहे आणि भारतीय नागरिक हे कंपल्सरी आयडेंटिटी कार्ड आहे त्यामुळे या आधुनिक कायद्याच्या विकासासाठी या वर्षी नेमण्यात आलेल्या 22व्या लॉ कमिशनकडे विधी आयोगाकडे तुमच्या शिफारशी नक्की मांडा आणि काय सांगता येईल मनाशी मी म्हटलेलं मी तर माझ्या बायकोसाठी नांदायला गेलो असू नका खरं माझा व्यक्तिगत नाही त्यांचं पहा याचा अर्थ काय दोन विधेयकी जोडीदार एकत्र येत असताना 5000 वर्षापूर्वी 200 वर्षापूर्वी 500 वर्षापूर्वी तुम्हाला तर त्या त्या काळात आवश्यक वाटलेल्या नियमानुसार जे लिहून ठेवलं तेच आपण स्वीकारायचं की माझ्या बुद्धीला विवेकाच्या कसोटीवर आत्ता जे पटतं ते स्वीकारायचं कुणाला शिक्षित म्हणतात महात्मा गांधींनी शिक्षित असण्याची जी व्याख्या केलेली आहे ती सगळ्यात मोठी व्याख्या आहे महात्मा गांधी असं म्हणतात ज्याला स्वतःला नवा विचार करता येतो तो शिक्षित असतो मग आज आपण बोलताना नवा विचार करून बोललो का याचीही प्रत्येकावर आपल्या आपल्या आरशासमोर आंदोळा घ्यायचा एक शेवटची कविता सांगतो या विषयाला अनुकूल असलेली आणि मूल्य आणि ओळख या दोन्हीच्या द्वंद्वात आपण सापडण्याचा हा काळ आहे आत्ता मी जे सांगितलं जन्माने मिळालेली असती ओळख आणि संविधान आपल्याला देतं मूल्य ओळखीपेक्षा मूल्य कधीही सर्वश्रेष्ठ असतं आणि इथला जो लढा आहे तो ओळखीचा आणि मूल्याचा आहे ओळखवाले काय म्हणतात आमच्यात असं नसतं आमच्या ते पहिल्यापासून असं चालत आहे हे ओळखीवाल्यांचं दुखणं आहे आणि मूल्य काय सांगतं काळाच्या विज्ञानाच्या अनुभवाच्या कसोटीवर काय योग्य आहे ते पहा तपासा आणि पुढे चला हा लढा आहे आणि मग तुम्हाला पावलोपावली या दोन मूल्यांनी ओळख या कसोटीवरती संविधानातल्या सगळ्या कलमांचा जर कीस पाडला आणि भारतीय संविधान निर्माण होत असताना
ज्या डिबेट झालेले आहेत संविधान सभेतल्या त्या जर वाचल्या तर हमरी तुमरीवर जाणे इतक्या चर्चा झालेली आहे. देशाच्या झेंड्याबद्दल चर्चा झालेली आहे, कुठला असावा, रंग काय असावे, खूप चर्चा झालेली आहे. त्या सगळं वाचल्यानंतर ग्रहण केल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या डोक्यात स्पष्ट प्रकाश करू शकतो की आता कुठे तिरंगा लक्षात राहतो. मी शेकडो ध्वजांच्या देशात राहतो, आता कुठे तिरंगा लक्षात राहतो. मी शेकडो ध्वजांच्या देशात राहतो, पडलोय मी किती डोक्यावर, इथे मेंदू पुन्हा कुणाच्या गुडघ्यात राहतो. मेंदू पुन्हा कुणाच्या गुडघ्यात राहतो. दादा या ओळी बघा, मुंबईचा कवी आहे. काय म्हणतो की साऱ्या विचारधारा केल्या तर पाठवी सोयीनुसार सगळ्या पक्षात राहतो. देशात एक नेशन एक इलेक्शन असावं अशी चर्चा चालू आहे. देशात एकच अशा पद्धतीचा कायदा असावा जो समान नागरी कायदा असावा. तर देशातल्या लोकप्रतिनिधींनी तरी किमान 5 वर्ष एका पक्षात थांबायला काय अडचण नाही. हा 5 वर्षात 10 पक्ष बदलतात आम्हाला म्हणता एकच कायदा असावा अशी कशी अपेक्षा ठेवतात. सतोष नारायणच्या नावाचा परगणीचा पोरगा देशात चालवतो, त्याची कविता आहे या विषयाचा गाभा आहे ती कविता. असंच एकदा त्यांनी माझी विचारली होती का, मी म्हणालो काय सांगू दोन काय बोलू. तशीच एकदा त्यांनी माझी विचारली होती जा, मी म्हणालो काय सांगू दोन पाय दोन हात. ते म्हणाले दोन पाय दोन हात तर बाकडांनाही असतात. ते म्हणाले दोन पाय दोन हात तर माकडांनाही असतात. मी म्हणालो तसे आधार तर लाकडांनाही असतात. ते म्हणाले आलं नाही ठाणार. मी म्हणालो सोपं आहे दोन पाय दोन हात. ते म्हणाले अरे असं टाळून कसं चालेल. ते म्हणाले अरे असं टाळून कसं चालेल. मी म्हणालो जाती धर्म पाळून कसं चालेल. ते म्हणाले अरे असं टाळून कसं चालेल. मी म्हणालो जाती धर्म पाळून कसं चालेल. ते म्हणाले जात कळल्याशिवाय जागा मिळत नाही स्वर्गात, त्यामुळे बऱ्या कुलानं सांग तुझी जा, नाहीतर आमच्या जातीचा तुला दाखवावा लागेल हात. उगा उगीच आमच्या हातून होईल तुझा भा, त्यामुळे खरं खरं सांग बिर्याणी खातोस खातोस वरण भात. मी म्हणालो सोपं आहे दोन पाय. मी म्हणालो तुम्ही जातीचं खाता मी मातीचं खाता. मी म्हणालो तुम्ही जातीचं खाता मी मातीचं खातो. तुम्ही जातीचं उघडता मी मातीचं खातो. मी म्हणालो तुम्ही जातीचं खाता मी मातीचं खातो. तुम्ही जातीचं ओरडता मी मातीचं गातो. खर तर माती म्हणजे माईसारखी असते, जात मात्र कोठी म्हणजे गाईसारखी असते. जात सुद्धा बदलत असते रोज नवी रात. अशीच एकदा त्यांनी माझी विचारली होती जात. मी म्हणालो काय सांगतो दोन पाय दोन. सारं पुसून झाल्यावर ते जवळ येऊन बसते. मग थोडेसे गालातल्या गाला हसले. आता कधीच ते माझी विचारत नाही जात, कारण त्यांनाही आहे दोन पाय. सगळ्यांची एकच जात दोन पाय दोन पाय दोन हात हीच सगळ्यांची जात आहे असं म्हणण्याची असं मानण्याची अशी अंगीकार करण्याची प्रवृत्ती ज्या वेळेला उंचीवर जाईल त्या दिवशी समान नागरिक आहे आपोआप लागू झालेला असा. पारितोषिकरण समारंभ आता आपण करीत आहोत आणि विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. ऐश्वर्या आपल्या भावना व्यक्त करताना तनपुरी म्हणाली की रात्री 1:30 वाजता ती नळदुर्गमध्ये आली. तिला घ्यायला लोक वसतिगृहात सोडलं आणि ती व्यवस्थित बोलू शकली. पण ऐश्वर्या जाताना तुला औरंगाबादपर्यंत सोडण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर अंकुश कदम हे तुम्हाला सोडण्यासाठी औरंगाबादला येणार आहेत. बीडचे आणि औरंगाबादचे आणि उस्मानाबादचे असे 6 विद्यार्थी आपण जाऊ शकता. एक सुखद तुम्हाला बातमी आहे, यानंतर नाडगेसरांना मी आमंत्रित करतो की पारितोषिक वितरण करा. आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहात ते म्हणजे
पारितोषिक घोषित करणे कोणाला प्रथम पारितोषिक मिळालेला आहे सगळ्यांना उत्सुक आहे. या अगोदर मी आपणास सांगतो की या वादविवाद स्पर्धेमध्ये एकूण 17 महाविद्यालयांनी सहभाग नोंदवलेला आहे. याहीपेक्षा जास्त सहभाग नोंदवणारे संघ येणार होते. बऱ्याच प्राचार्यांनी आम्हाला फोन केला आणि सध्या एसटी हे बंद आहे, काही थोडं कारणामुळं आम्ही विद्यार्थ्यांना पाठवू शकत नाही. आमचे विद्यार्थी तयार आहेत तरी पण आम्ही रिस्क घेऊन पाठवत नाही, पुढच्या वेळेला आम्ही पाठवणार आहोत. अशा पद्धतीनं आमचे जे विद्यार्थी येणार होते ते काही विद्यार्थी येऊ शकलेले नाहीत, नाहीतर आपला हा ही स्पर्धा 2 दिवस जवळपास चालली असती. ठीक आहे, मी या ठिकाणी या स्पर्धेमध्ये एकूण प्रथम द्वितीय तृतीय उत्तेजनार्थ आणि 2 प्रभावी वक्ता असे पारितोषिक ठेवलेले आहेत. त्यापैकी जे प्रथम द्वितीय तृतीय आणि उत्तेजनार्थ बक्षिसं मिळालेली आहेत ज्या विद्यार्थ्यांना मिळालेली आहेत ते तरी प्रभावी बोललेलेच आहेत, पण त्या व्यतिरिक्त ज्या संघांना पारितोषिक मिळालेलं नाही पण काही विद्यार्थी चांगले बोललेले आहेत, एक अनुकूल आणि एक प्रतिकूल असे 2 प्रभावी व्यक्त्यांचा सुद्धा या ठिकाणी पारितोषिकासाठी निवड केलेली आहे. तर मी प्रथमतः जे प्रभावी वक्ते आहेत त्यांचा या ठिकाणी मी पारितोषिकासाठी घोषित करणार आहे. प्रतिकूल परिस्थिती कडून 2 प्रभावी वक्त्यांची निवड या ठिकाणी प्रेक्षकांनी केलेली आहे. ते आपल्याच तालुक्यातील तुळजापूर येथील टाटा सामाजिक संस्थेमध्ये शिकत असलेली विद्यार्थिनी आहे. तिचा कोड क्रमांक आहे VP8. तिचं नाव आहे साक्षी अण्णासो पाटील. त्या विद्यार्थिनीने या ठिकाणी घ्यायचं आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो आणि हे पारितोषिक आपल्याच महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर विवेकानंद वाहुळे सरांनी प्रभाव व्यक्त्यासाठी 5000 रुपयाचं रोख पारितोषिक सन्मान चिन्ह प्रमाणपत्र या ठिकाणी देऊन त्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर प्रभावी वक्ता अनुकूल बाजूने ज्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे तो विद्यार्थी आहे दयानंद महाविद्यालय सोलापूर. त्या विद्यार्थिनीचं नाव आहे पर्जन्या नील अजगुंटे. तिचा कोड क्रमांक आहे VA3. मल्लीनाथ बिराजदार यांनी 5000 रुपयाचं रोख पारितोषिक या ठिकाणी प्रभावी वक्त्यासाठी ठेवलेलं आहे. 5000 रुपये रोख प्रमाणपत्र स्मृतिचिन्ह असं या पारितोषिकाचं स्वरूप आहे. अंजुटगे पर्जन्या नील अंजुटगे या मुलीला हे पारितोषिक मिळालेलं आहे. आपण सर्वजण तिचं अभिनंदन करूया, कौतुक करूया. त्यानंतर पुढील पारितोषिक आहे उत्तेजनार्थ. उत्तेजनार्थ हे पारितोषिक संघाला मिळालेलं आहे, त्या महाविद्यालयाला मिळालेलं आहे. त्या महाविद्यालयाचे 2 विद्यार्थी अनुकूल एक आणि प्रतिकूल एक असे 2 विद्यार्थ्यांना मिळून संघाला तो मिळालेला आहे. तो संघ ज्या महाविद्यालयात आहे त्या महाविद्यालयाचं नाव आहे संत दामाजी महाविद्यालय मंगळवेढा. VA6 विद्यार्थ्यांचं नाव आहे उत्कर्ष संजय क्षीरसागर, अर्पिता आणि लाड. रोख रुपये 7500 रुपये. आपल्याच महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर अंकुश कदम यांनी 7500 रुपयाचं पारितोषिक उत्तेजनार्थ ठेवलेलं आहे. 7500 रुपये प्रमाणपत्र स्मृतिचिन्ह देऊन या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे.
अभिनंदन तृतीय पारितोषिक आहे 15,000 रुपये आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उमाकांत जंजिटे सरांनी तृतीय पारितोषिक 15,000 रुपयाचं या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि हे पारितोषिक गेलेलं आहे ज्या महाविद्यालयाला गेलेलं आहे ते महाविद्यालय आहे बलबीर महाविद्यालय बीड विद्यार्थ्यांचं नाव आहे ओम हरी कल्याण जाधव आणि रोहन नामदेव चव्हाण या संघाला रो प्रथम 15,000 रुपये स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देऊन त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे. मागच्या वर्षी पण बलबीर महाविद्यालयाला पारितोषिक मिळालेलं होतं याही वर्षी या महाविद्यालयाने पारितोषिक घेतलेलं आहे आणि हे विद्यार्थी काल रात्रीपासून प्रयत्न करत आहेत एसटी चालू आहेत का नाही सतत ते पाठपुरावा करत होते त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन. त्यानंतर द्वितीय पारितोषिक आहे BA 13 रोख रक्कम 21,000 रुपयाचं पारितोषिक आहे. पारितोषिक दाते आहेत आपल्याच महाविद्यालयातील डॉक्टर उपप्राचार्य मल्लिनाथ लंगडे व मुदगणा मॅडम यांनी 21,000 रुपयाचं रोख पारितोषिक या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि हे पारितोषिक ज्या संघाला गेलेलं आहे तो संघ आहे न्यू आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स कॉलेज अहमदनगर. त्या विद्यार्थ्यांचं नाव आहे महेश जनार्दन उशीर आणि गेत प्रल्हाद उमाळे. या दोन्ही विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते अभिनंदन करण्यात येत आहे त्यांना पुरस्कार देण्यात येत आहे. रोख रक्कम 21,000 स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देऊन त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे. सर्वांनी गाड्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. हे पारितोषिक या ठिकाणी झाल्यानंतर आता एक शेवटचं पारितोषिक प्रथम पारितोषिक आहे. आपल्या सगळ्यांचा सुद्धा या ठिकाणी अंदाज असेल की हे पारितोषिक कुठल्या महाविद्यालयाला मिळालं असेल कारण श्रोते सुद्धा बरेचसे असतात बऱ्याच जणांचा अंदाज असतो परीक्षकांचा अंदाज असतो. तर त्या दोघांमध्ये मी जास्त वेळ काढून न धरता हे पारितोषिक कुणाला मिळालेलं आहे कुणाला अंदाज आहे का? एक नंबर. तर मी या ठिकाणी त्या संघाचं नाव त्या संघाच्या महाविद्यालयाचं नाव आणि त्या विद्यार्थिनींचं नाव या ठिकाणी जाहीर करतो. ते विद्यार्थिनी आहेत ऐश्वर्या नागनाथ तनपुरे आणि सौरभ सुधीर अवते मणिकांचन पहाडे विधी महाविद्यालय औरंगाबाद हे रात्री 2 वाजता या ठिकाणी आलेले होते कष्ट करून आलेले आहेत आणि BA 17 त्यांचा कोड क्रमांक आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की 31,000 रुपये रोख पारितोषिक आपल्या महाविद्यालय विकास समितीचे सदस्य ॲडव्होकेट लक्ष्मीकांत पाटील साहेब यांनी 31,000 रुपयाचं पारितोषिक गेल्या वर्षापासून दिलेलं आहे आणि ही संकल्पना त्यांचीच आहे त्यांनीच ती सुरुवात केलेली आहे. तर ती 31,000 रुपये रोख स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र रोख देऊन या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून जोरात या ठिकाणी पारितोषिक विजेते विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या ठिकाणी यायचं आहे आणि एक कॉमन फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे. ज्यांना ज्यांना पारितोषिक मिळालेले आहेत ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी व्यासपीठावरती या सर्व विद्यार्थी यायचे सर्व पारितोषिक विजेते Nice.
संयोजन समिति पीछे सर्व सदस्य कृपया व्यास के नाम लिया जाए